जय शिवराय मित्रांनो, आजचा लॉग खूप खास होणार आहे. कारण आज आपण जातो आहे राजापूर तालुक्यामध्ये जे चुनाकोलवन गाव आहे. त्या गावामध्ये एक वॉटरफॉल आहे, त्याचं नाव आहे सवतकडा. तर आज आपण तिकडे जाणार आहोत. तर चला निघूया, व्हिडिओ सुरू करूया. काही कारणास्तव आपल्याला लांजाला यायला लागलं, कारण गाडीमध्ये पेट्रोल नव्हतं. तर मग आता पेट्रोल गाडीमध्ये भरलेलं आहे आणि आता आपण चाललो आहे सवतकड्याला. तर आता आपण लांजावरून सवतकड्याला जाणार आहोत. तर प्रवास सुरू करूया आणि भेटूया आपण आता डायरेक्ट सवतकड्याला. तर चला निघूया. तर मग आता आपण सवतकड्याला पोचलो आहे आणि आता आपण खालच्या बाजूला जातो आहे. इथे उतरणं थोडं खूप रिस्की आहे. तर तुम्ही जर इथे आलात सवतकड्याला तर सावकाश उतरा, कारण उतरण खूप कठीण आहे त्यामुळे. आणि प्लीज काळजी घ्या उतरताना. जसं मी काळजी घेतो आहे त्याच प्रकारे तुम्ही पण घ्या. आणि हे दोन आले तर आता आपण पोचलो आहे वॉटरफॉलच्या इथे, सवतकडा वॉटरफॉल. अशा प्रकारे हा वॉटरफॉल आहे.
खूप छान प्रकारे असं हे लोकेशन आहे. तुम्ही जर इकडे आलात की येऊन भेट द्या, तुम्हाला आवडेल. आणि जर कोकणात आलात तरी पण इकडे या, कारण हे सुख फक्त आपल्याला कोकणातच पाहायला मिळतं. त्यामुळे नक्की इकडे या. आणि हे आपले भाऊ आहेत, हाय करा हाय. आणि हे आपले दुसरे बंधू. अशा आता आम्ही इकडे आलो आहे. आता इथे आम्ही आंघोळ वगैरे करणार आणि त्यानंतरच आम्ही घरी जाणार, कारण इकडे आल्यावर आंघोळ नाही करणार असं होणारच नाही. खालच्या बाजूला तुम्ही व्ह्यू बघू शकता, छान प्रकारे आहे. लोक यासाठीच कोकणात येण्यासाठी तरसतात, कारण हे दृश्य फक्त आपल्याला कोकणातच पाहायला मिळतं.